अनंत टीदे रिफ्रेश हमी। की ज्यांच्यावर आरोप आहेत, काँग्रेसच्या राजवटीपासून जे आरोप आहेत त्यांना ईडी किंवा CBI त्यांच्याविरुद्ध कारवाई करते। आता अनिल देशमुख हा काय साधू संत नव्हता, महिन्याला पैसे मागत होता आणि पुरावे मिळाले तसे त्यांचे जडेजांना अटक झाली आणि आता जे वेटिंगवर आहेत आतमध्ये जायच्या गेटच्या बाहेर आहेत जेलच्या, त्यांच्या मागे विचार त्यांची काय व्यवसाय होते, काय करत होते। ईडीच्याकडे जी माहिती आहे, पुरावे आहेत, त्या आधारे कारवाई करतात। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।